माझे पती शहीद झाल्याचे दुःख जरी असले तरी त्यांच्या वीरमरणाचा मला गर्व आहे. मात्र सरकारने आता शांत न बसता जवानांच्या मृत्यूचा चोख बदला घ्यावा तरच आम्हाला समाधान मिळेल, असा तीव्र संताप शहीद जवान चंद्रकांत गलांडे यांच्या पत्नी निशा गलांडे यांनी व्यक्त केला. काश्मीर येथील उरी हल्ल्यात शहीद झालेल्या लान्स नाईक चंद्रकांत गलांडे यांच्या अस्थींचे दर्शन नागरिकांना करता यावे यासाठी पुण्यापासून गलांडे यांच्या अस्थींची रॅली काढण्यात आली. पडत्या पावसातही नागरिकांनी गलांडे यांच्या अस्थींचे दर्शन घेत त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली. हिराली चिंचवड येथील चापेकर स्मारकाला मानवंदना देऊन आळंदी येथे नेण्यात आली. जो काश्मीर हल्ले में जो शहीद हुए उनको मैं प्रणाम करता हूं, उनको श्रद्धांजलि देता हूं. जय हिंद. अभी हम चंद्रकांत गलांडे उनकी हस्ती लेके यहाँ पे आए, पुणे में आए. पुणे से खड़की से पिंपरनेलेक से अभी चापेकर चौक में, यहाँ से उनकी हस्ती लेके हम आलंदी गांव में जाएंगे. वहाँ पे उनकी हस्ती की विसर्जन करेंगे. आज जो शहीद हुए है जवान, हमारे जो भारत के जवान शहीद हुए हैं, उनका बदला हमारे जवानों ने लिया है. कभी भी पाकिस्तान शांत नहीं बैठेगा तो हम एक का बदला 100 से लेंगे और पाकिस्तान का नामो निशान मिटा देंगे. सकाळी 7:30 सुमारास कात्रज येथून रॅलीला सुरुवात झाली. ती पुढे स्वारगेट, डेक्कन, जंगली महाराज रोड, औंध या मार्गे पिंपरी चिंचवड येथील पिंपळे निलक, रक्षक चौक, रहाटणी, काळेवाडी फाटा या मार्गे चापेकर चौकात येऊन पोहोचली. तेथे काही वेळ थांबल्यानंतर या रॅलीचे पुढे भोसरी, मोशी व आळंदी येथे प्रस्थान करण्यात आले. या रॅलीमध्ये भोसरी येथील MH14 रॉयल बुलेट या संस्थेच्या 20 बुलेट स्वारही चापेकर चौकातून सामील झाल्या. त्यानंतर आळंदी येथे पोहोचल्यानंतर दुपारी 3 वाजता विधिवत अस्थींचे विसर्जन करण्यात आले. आज अस्थि विसर्जन कार्यक्रम आलंदी में है. आलंदी में उनका दोनों भाई, उनका बहन सब आर्मी में है और वो सब हम लोग चापेकर चौक में सब इकट्ठा हुआ है उनको अंत विसर्जन दर्शन के लिए. हम चाहते हैं कि ये सब कार्यक्रम अच्छी तरह से हो और सभी लोग अपना अपना विश करें कि उनका आत्मा को शांति मिले. हम सभी इसलिए इकट्ठा हुए हैं और ये अगला कार्यक्रम, इसके बाद में हम लोग आलंदी जा रहे हैं. आलंदी में ये कार्यक्रम होगा, वहाँ पे अस्थि विसर्जन होगा और उनके आत्मा को शांति हम सब लोग इकट्ठा कर होगा. यावेळी शहीद जवान चंद्रकांत गलांडे यांचे भाऊ मंजा बापू आणि लहान भाऊ केशव, राष्ट्रीय सैनिक संस्था, मार्शल कॅडेट फोर्स, रॅपिड ऍक्शन फोर्स, MH14 रॉयल बुलेट, तसेच निसर्ग मित्र संस्थेचे सदस्य, तसेच नगरसेवक संदीप चिंचवडे, चापेकर स्मारक समितीचे अध्यक्ष गिरीश प्रभुणे आदी उपस्थित होते. या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या जवान चंद्रकांत यांच्या पत्नीने पतीचे झालेले मरण हे वीरमरण आहे आणि याचा मला अभिमान असल्याचे सांगितले. तसेच सर्वात मोठी गोष्ट म्हणजे चंद्रकांत यांच्या दोन्ही भाऊ हे देश सेवेसाठी आर्मीमध्येच असून त्यांच्या बहिणीचे पती देखील आर्मीतच असल्याचे सांगण्यात येते आहे. तिघेही मिलिटरीत असून मला त्याचा अभिमान आहे आणि माझ्या पतीने भारतासाठी बलिदान दिले याची एका बाजूने मला खुशी आहे आणि एका बाजूने मला दुःखही आहे. आता जो आपल्या भारताने पाकिस्तानचा बदला घेतला हा आता तात्पुरता असं करून जमणार नाही तर कडक कारवाई याच्यावरती झालीच पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. घरावर एवढे मोठे संकट पडून देखील आपल्या देशावरील असलेले या वीरपत्नीचे प्रेम अनेक युवक व युवतींसाठी मार्गदर्शन ठरणार आहे. देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या चंद्रकांत गलांडे यांना टीम नेक्स्ट जनरेशनकडून मानाचा मुजरा. प्रतिनिधी अविनाश परबत, नेक्स्ट जनरेशन न्यूज, पिंपरी चिंचवड.